मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, हळदीच्या अंगाने बाहेर का फिरू नये? लग्नाच्या आधी नवरा नवरीला हळद लावतात, पण त्यानंतर मात्र त्यांना घराबाहेर जाऊ देत नाहीत. मोठी माणसं नेहमी सांगतात की हळद लागल्यावर बाहेर जाऊ नका, नाहीतर भूतबाधेचा प्रकार होतो. पण खरंच असं काही असतं का? आजच्या काळात आपण अशा गोष्टींवर हसतो, त्या फक्त जुन्या अंधश्रद्धा आहेत असं म्हणत आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. मलाही आधी तसंच वाटायचं, पण आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो ऐकल्यावर कदाचित तुम्हीही थोडा विचार कराल. हा अनुभव माझ्या कॉलेजमधील एक मैत्रीण मोनिका जाधव हिने मला सांगितला होता. ती मूळची कोकणातल्या एका छोट्याशा गावातली, पण शिक्षणासाठी ती नाशिकलाच राहते. एकदा आम्ही कॉलेजमध्ये गप्पा मारत बसलो होतो. विषय निघाला लग्नाचा आणि रूढी परंपरेचा. तेव्हा अचानकच मोनिकाच्या चेहऱ्यावरचं हास्य गायब झालं. ती काही क्षण शांत बसली आणि मग मंद आवाजात म्हणाली, "अरे गणेश, तुला माहित आहे का, हळदीच्या अंगाने बाहेर का फिरू नये?" मी जरा हसतच म्हणालो, "अगं, ते सगळं जुन्या काळातलं आहे, अंधश्रद्धा असतात फक्त." ती माझ्याकडे काही क्षण शांतपणे बघत राहिली आणि मग एका शांत आवाजात म्हणाली, "असं नसतं. कधी कधी त्या गोष्टींच्या मागे काही कारणं असतात आणि ते कारणं खूपच भयानक असू शकतात." आणि त्यानंतर तिने मला जो अनुभव सांगितला तो आजही माझ्या अंगावर काटा आणतो. मोनिका आता सांगायला लागली, "एकदा माझ्या मावस बहिणीचं लग्न ठरलं होतं. त्यासाठीच मी कोकणात आमच्या गावाला गेले होते. माझी मावशी आणि माझी आई दोघेही एकाच गावात दिलेल्या. आमचं गाव छोटंसं हिरव्यागार डोंगरांनी वेढलेलं. दिवसा ते गाव खूपच सुंदर दिसतं, पण रात्री मात्र तिथला अंधार हा जरा वेगळाच असतो. लग्नाच्या आधीचा हळदीचा कार्यक्रम खूपच धूमधडाक्यात पार पडला. घरासमोर मोठा मंडप टाकलेला, सगळीकडे मोगऱ्याच्या आणि झेंडूच्या फुलांचा सुगंध पसरलेला. ढोल ताशांचा आवाज, बायकांच्या उखाण्या आणि मध्येच कोणीतरी ओरडायचं, "अगं, अजून हळद लावा, नवरीला पिवळच करून टाका." माझी मावस बहीण म्हणजेच प्रणिता त्या दिवशी खूपच सुंदर दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर हळदीचा पिवळसर तेज, डोळ्यात आनंद, पण कुठेतरी हलकीशी उदासीही होती. हळदीचा कार्यक्रम झाल्यावर आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून खूप सारे फोटो काढले. मोबाईलच्या फ्लॅशमध्ये तिचा हसरा चेहरा चमकत होता. फोटोशूट झालं आणि मग सुरू झाला डीजेवरचा धमाल डान्स. रात्र आता वाढत चालली होती, पण आमची मस्ती मात्र थांबतच नव्हती. कोणीतरी जोरात गाणं लावलं आणि मग आम्ही सगळ्या अक्षरशः वेड्यासारख्या नाचायला लागलो. हसणं, किंचाळणं आणि टाळ्या, संपूर्ण घर आनंदाने भरून गेलं होतं. मात्र त्या गोंधळात माझ्या असं लक्षात आलं की प्रणिता थोडी शांत झाली होती. ती मध्येच एकटीच बसून कुठेतरी विचारात हरवलेली दिसत होती. खरं सांगायचं तर मला तिच्या त्या शांततेचं कारण माहीत होतं. प्रणिताचं लग्न ठरण्याआधी तिचं गावातल्याच एका मुलासोबत सिरियस अफेअर होतं. त्या मुलाचं नाव होतं मोहन. दोघं लहानपणापासूनच एकत्र वाढलेले, शाळेत एकत्र, सण उत्सवातही एकत्रच. हळूहळू त्यांची मैत्री प्रेमात बदलली. मोहन एकदम साधा पण मनाने खूपच चांगला. पण तिच्या घरच्यांना मात्र हे नातं अजिबातच पसंत नव्हतं. घरच्यांनी सरळ नकार दिला आणि मग काही महिन्यातच प्रणिताचं लग्न दुसरीकडे ठरलं. त्या दिवशी हळदीच्या कार्यक्रमात सगळे हसत होते, पण प्रणिताच्या मनात मात्र कुठेतरी वादळ चालू होतं. रात्र जवळजवळ 11-11:30ची झाली होती. डीजे आता बंद झाला. सर्व लोक आता हळूहळू झोपायला जाऊ लागले. आम्ही सगळ्या मुलीही वरच्या खोलीत बसून गप्पा मारत होतो. हळूहळू सगळ्याजणी पेंगू लागल्या. एक एक करून सगळ्या मैत्रिणी झोपी गेल्या, पण मी मात्र अजूनही जागीच होते. प्रणिता अचानकच माझ्या जवळ आली. तिचे डोळे लाल झालेले, जणू काही ती खूप वेळ रडली असावी. ती एका हळू आवाजात म्हणाली, "अगं मोनिका, ऐक ना, मला तुझी एक मदत हवी आहे." मी म्हणाली, "काय झालं?" ती थोडा वेळ शांत राहिली आणि मग हळूच म्हणाली, "अगं, मोहननं मला आज रात्री 12 वाजता भेटायला बोलवलंय, शेवटचं एकदाचं. माझ्यासोबत चल ना प्लीज." माझ्या अंगावर अक्षरशः शहारा आला.
मी लगेच म्हणाले, अगं वेडी झालीस का तू? आईनं स्पष्ट सांगितलंय ना की हळद लागल्यावर बाहेर फिरायचं नाही. ती माझा हात घट्ट पकडत म्हणाली, प्लीज मोनिका, ही शेवटची वेळ आहे, चल ना माझ्यासोबत प्लीज. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. माझंही मन पाघळलं. एका बाजूला मोठ्यांनी सांगितलेली भीती आणि दुसऱ्या बाजूला मैत्रिणीचं तुटलेलं मन. ती पुन्हा म्हणाली, अगं चल ना, फक्त 5-10 मिनिटं, कोणालाही कळणार नाही. मी थोडा वेळ विचार केला आणि शेवटी तिच्या आग्रहाला मान दिला. आम्ही दोघांनी हळूच दरवाजा उघडला. संपूर्ण घर गाढ झोपलेलं होतं. आम्ही कोणालाही न सांगता हळूच घराबाहेर पडलो. रात्र अगदी शांत होती. दूर कुठेतरी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येत होता. प्रणितानं सांगितलं होतं की मोहनने तिला गावाच्या शाळेजवळ भेटायला बोलवलं होतं. ती शाळा गावापासून थोडी दूर होती आणि त्या काळोखात तिथे जाणारा रस्ता मला अजिबातच सुरक्षित वाटत नव्हता. पण प्रणिता मात्र निर्धाराने पुढे चालत होती. शाळेचा आणि गावाचा अंतर म्हणजे साधारण 10 मिनिटाचा रस्ता. पण त्या रात्री तो रस्ता मला खूपच लांब वाटत होता. सर्वत्र मिट्ट काळोख पसरलेला. आकाशातला चंद्रही ढगांमध्ये लपलेला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे असलेले उंच झाडं वाऱ्याने हलताना त्यांच्या सावल्या जमिनीवर विचित्र आकार घेत होत्या. माझ्या मनात सतत भीतीची एक लहर उठत होती. पण प्रणिता मात्र काहीही बोलत नव्हती. फक्त खणखर पावलांनी शाळेकडे धाव घेत होती. तिचा चेहरा मी नीट पाहू शकत नव्हते, पण तिच्या श्वासांचा आवाज मला स्पष्टपणे ऐकू येत होता. तिला रडू आवरत नव्हतं. तिचा कंठ दाटून आलेला, पण ती स्वतःला सावरत पुढे चालत होती. शेवटी आम्ही शाळेजवळ पोहोचलो. गावातली ती जुनी जिल्हा परिषद शाळा, लाल कौलारू छप्पर आणि भलं मोठं मोकळं मैदान. रात्री त्या शाळेचं रूपच थोडं वेगळं वाटायचं. सगळीकडे शांतता, फक्त कधीमध्ये ऐकू येणारा रातकिड्यांचा आवाज. आम्ही मैदानात पाऊल टाकलं आणि तेव्हाच मला शाळेच्या ओट्यावर एक सावली बसलेली दिसली. तो मोहन होता. तो अगदी शांत बसलेला, जणू बराच वेळ तो तिथेच वाट पाहत असावा. आम्ही जवळ जाताच तो हळूच उभा राहिला. प्रणिता त्याच्याकडे पाहताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही क्षण दोघं फक्त एकमेकांकडे पाहतच उभे राहिले. जणू त्या काही क्षणात हजारो आठवणी त्यांच्यासमोर उभ्या राहिल्या होत्या. आणि पुढच्या क्षणी प्रणितानं धावतच जाऊन मोहनला मिठी मारली. दोघेही अक्षरशः ढसाढसा रडायला लागली. त्या शांत रात्रीत त्यांच्या रडण्याचा आवाज हा खूपच वेदनादायी वाटत होता. मी थोडी लांबच उभी राहिली, कारण त्या दोघांच्या शेवटच्या भेटीत मी अडथळा बनवू इच्छित नव्हते. ती दोघं बराच वेळ एकमेकांना धरून रडत होते. मध्येच मोहन तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणत होता, अगं रडू नकोस, तू आनंदात राहिली म्हणजे बस, मला अजून काय पाहिजे. प्रणिता काही बोलू शकत नव्हती. तिचा आवाजच हरवला होता. त्या रात्री त्यांच्या मनात नेमक्या किती वेदना होत्या हे शब्दात सांगणं कठीण होतं. काही वेळानंतर दोघंही थोडे शांत झाले. मोहननं तिचे अश्रू पुसले आणि मग तो एका मंद आवाजात म्हणाला, कदाचित ही आपली शेवटची भेट असेल, पण तू खुश राहिली पाहिजेस, मला हेच हवंय फक्त. मला अजूनही स्पष्ट आठवतंय, तू एक ममता सपकाळांची कविता म्हणला होता. ती कविता अशी होती, जन्म मला तू द्यावा अंधन पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी. राग अनावर होता होता आवरीन मी, राग अनावर होता होता आवरीन मी, पण प्रेमावर नको नियंत्रण पुढल्या जन्मी. तुझ्या विना या 6 ऋतूंचे काय करू मी, तुझ्या विना या 6 ऋतूंचे काय करू मी, ऋतू 7वा होऊ आपण पुढल्या जन्मी. अशी काहीशी ती कविता होती. ती कविता ऐकून तर तिच्या अश्रूंचा बांधच फुटला. ती अजूनच मोठ्याने रडू लागली. मोहन तिला सावरत होता, प्रणिता प्लीज रडू नकोस. मी ते सर्व दृश्य पाहत होते आणि माझ्या डोळ्यातही पाणी आलं. थोड्या वेळानं त्यांनी शेवटचा निरोप घेतला. मोहननं त्याची सायकल उचलली आणि तो निघायला लागला. त्याचं घर गावाच्या दुसऱ्या टोकाला. निघताना तो आमच्याकडे वळून म्हणाला, अगं तुम्हाला भीती वाटत असेल तर मी सोडून देऊ का घरी. मी पटकन म्हणाले, अरे नको नको, कोणी पाहिलं तर अजून मोठा प्रॉब्लेम होईल.
प्रणितानंही मान हलवली. मोहन काही क्षण आमच्याकडे पाहत राहिला आणि मग हलकसा हसला आणि मग सायकलवर बसून अंधारात निघून गेला. काही क्षणातच तो पूर्णपणे नजरेआड झाला. आता त्या मोठ्या मैदानात फक्त मी आणि प्रणिता होतो. मी घड्याळाकडे पाहिलं. वेळ जवळजवळ 1:15 वाजत आली होती. रात्र आता अजूनच गडद झालेली. प्रणिता अजूनही रडत होती. आम्ही दोघे आता परत गावाच्या दिशेने चालायला लागलो. संपूर्ण गाव जणू गाढ झोपेत बुडालं होतं. रस्त्यावर कुठेही माणूस नव्हता. फक्त आमच्या पावलांचा आवाज आणि मध्येच दूरवरून कुठेतरी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज. त्या शांततेत चालताना माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली होती. गाव अजून थोडं पुढे होतं, पण शाळेतून बाहेर पडल्यावर सर्वात आधी लागतो तो गावाचा मसलमटा. दिवसा तिथून जातानाही अंगावर काटा येतो आणि त्या रात्री तर त्या काळोखात तो रस्ता मला खूपच भेसूर वाटत होता. मी नकळतच प्रणिताचा हात घट्ट पकडला. ती मात्र अजूनही शांत चालत होती. तिचं मन अजूनही मोहनच्या आठवणीत अडकलेलं होतं. आम्ही आता हळूहळू त्या मसलमट्याजवळ पोहोचायला लागलो आणि तेव्हाच मला असं वाटलं की त्या भयानक काळोखात कोणीतरी आपल्याकडे पाहतंय की काय. रस्त्याच्या कडेला एक जुनं पिंपळाचं झाड उभं होतं. त्या झाडाबद्दल गावात अनेक गोष्टी सांगितल्या जात होत्या. दिवसा लोक तिथून सहज जात, पण रात्री मात्र कोणीही तिथे थांबत नसे. मी आणि प्रणिता शांतपणे चालत होतो आणि तेव्हाच माझं लक्ष अचानकच त्या पिंपळाच्या झाडाकडे गेलं आणि पुढच्या क्षणी माझ्या छातीत धडधड सुरू झाली. कारण त्या झाडाखाली कोणीतरी बसलेलं होतं. चंद्राच्या मंद प्रकाशात मला असं स्पष्ट दिसलं की एक लहान मुलगा, साधारण 10-12 वर्षाचा, स्वतःचं डोकं गुडघ्यांमध्ये खुपसून तो अगदी शांतपणे बसला होता. त्या काळोखात ते दृश्य खूपच विचित्र वाटत होतं. माझे पाय आपोआपच थांबले. प्रणिताचंही लक्ष तिकडे गेलं आणि क्षणातच तिच्या चेहऱ्यावर भीती उमटली. तिनं पटकन माझा हात घट्ट पकडला आणि घाबरलेल्या आवाजात म्हणाली, "मोनिका, चल, तिकडे अजिबात पाहू नकोस." तिच्या आवाजातली भीती मला स्पष्टपणे जाणवत होती. कदाचित तिला हे आधीच समजलं होतं की ते काही सामान्य नाही, पण मी मात्र अजूनही त्या मुलाकडेच पाहत होते. कारण माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती की हा मुलगा एवढ्या रात्रीचं इथे काय करतोय. मी हळू आवाजात म्हणाले, "अगं, तो मुलगा तिथे एकटाच बसलाय. चल ना, बघू काय विषय आहे तो." प्रणिता अचानक माझ्यावर रागाने ओरडली, "शांत बस आणि गपचूप चालत राहा. अजिबात मागे वळून पाहायचं नाही. सांगितलेलं कळत नाही का तुला?" तिच्या त्या अचानक बदललेल्या आवाजाने मी जरा दचकलेच. आता मात्र मलाही भीती वाटायला लागली. मी काही न बोलता तिच्यासोबत पुढे चालायला लागले. आम्ही त्या पिंपळाच्या झाडाजवळून पुढे जात होतो, पण माझं लक्ष मात्र अजूनही नकळतच तिकडे वळत होतं. हवा अचानक थंड झाली होती. झाडांच्या पानांचा सळसळणारा आवाज आता आमच्या कानात घुमत होता आणि तेवढ्यातच आमच्या थोड्याच पुढे रस्त्याच्या थोडं कडेला मला आणखी एक आकृती बसलेली दिसली. मी क्षणभर थांबले तर ती एक मुलगी होती, साधारण माझ्याच वयाची. ती अगदी शांत बसलेली, तेही डोकं खाली घालून. माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. आम्ही थोडं पुढे गेलो आणि जसंच आम्ही तिच्या जवळ पोहोचलो तसं तिने हळूहळू मान वर केली आणि त्या क्षणी आमच्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या तोंडातून तर आवाजही बाहेर पडला नाही, कारण ती मुलगी दुसरी कोणी नव्हती तर ती मीच होते. अगदी माझ्यासारखा चेहरा, माझ्यासारखेच कपडे आणि माझ्यासारखीच वेणी. मी जिथे उभे होते तिथेच माझी दुसरी प्रतिमा बसलेली. माझा श्वास अडकला. मी थरथरतच प्रणिताकडे पाहिलं आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्या मुलीच्या बाजूलाच आणखीन एक मुलगी बसलेली होती आणि ती होती प्रणिता. माझं तर डोकं सुन्न झालं. समोर बसलेल्या त्या दोघी आणि आम्ही दोघी जणू आमच्या सावल्या वेगळ्या होऊन तिथे बसल्या होत्या. त्या दोघी आमच्याकडे एकटक पाहत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र, थंड आणि निर्जीव हसू होतं. त्या क्षणी माझ्या अंगातून अक्षरशः रक्त घोटल्यासारखं झालं.
प्रणिताने माझा हात इतका घट्ट पकडला की माझ्या बोटांना वेदना होत होत्या. ती थरथरतच कुजबुजली, मोनिका धाव. आणि पुढच्या क्षणी आम्ही दोघेही जीवाच्या आकांतानं गावाच्या दिशेने धावायला लागलो. मागून मात्र मला सारखं असं वाटत होतं की जणू कोणीतरी आमच्या मागेच हळूवार चालतंय. आणि त्या पिंपळाच्या झाडाकडून एका मुलाच्या खसखसून हसण्याचा आवाज त्या काळोखात सर्वत्र घुमत होता. पण आमची मात्र मागे वळून पाहायची हिंमत होत नव्हती. माझं हृदय एवढ्या जोरजोरात धडधडत होतं की जणू काही छाती फाडून बाहेर येईल असंच मला वाटत होतं. प्रणिता अक्षरशः माझा हात ओढतच धावत होती. कसंबसं आम्ही घरी पोहोचलो. घरात सगळे गाढ झोपलेले होते. आम्ही हळूच आतमध्ये गेलो आणि आमच्या जागेवर पडून राहिलो. पण त्या रात्री आम्हाला अजिबातच झोप लागलीच नाही. डोळे मिटली की त्या पिंपळाखाली बसलेला तो मुलगा आणि आमच्यासारख्याच दिसणाऱ्या त्या 2 मुली आमच्या डोळ्यासमोर उभ्या राहत होत्या. सकाळ झाली आणि लग्नाची लगबग सुरू झाली. पण आम्ही मात्र दोघींनीही काल रात्री जे काही पाहिलं ते कुणालाच सांगितलं नाही. कारण जर आम्ही सांगितलं असतं तर सगळ्यात आधी लोकांनी विचारलं असतं की रात्री तुम्ही तिथे गेल्यास कशाला. म्हणूनच आम्ही दोघींनीही ती गोष्ट मनातच दडवून ठेवली. प्रणिताचं लग्न व्यवस्थित पार पडलं. काही दिवसांनी मीही पुन्हा नाशिकला परतले. पण काही महिन्यानंतर एकदा प्रणिता माहेरी आली होती. तेव्हा आम्ही दोघी पुन्हा भेटलो. गप्पा मारताना अचानकच तिने त्या रात्रीचा विषय काढला. तिचा चेहरा गंभीर झाला. ती एकदम हळू आवाजात म्हणाली, अगं मोनिका, त्या रात्री पिंपळाखाली बसलेला तो मुलगा, तो काही साधा मुलगा नव्हता. मी जरा घाबरूनच विचारलं, मग कोण होता तो? ती म्हणाली, अगं आपल्या गावात असं म्हणतात की त्या पिंपळावर मुंजा राहतो, एका लहान वयात मरण पावलेल्या मुलाचा आत्मा. ते ऐकून तर माझ्या अंगावर काटाच आला. मी लगेच विचारलं, मग त्या 2 मुली? प्रणिता काही क्षण शांत राहिली आणि मग ती हळू आवाजात म्हणाली, अगं तेही अतृप्त आत्मे होते जे आपलंच रूप घेऊन बसले होते. मी थरथरतच विचारलं, का? प्रणितानं माझ्याकडे पाहिलं आणि एकच वाक्य बोलली, कारण त्या रात्री आपल्या अंगाला हळद लागलेली होती. आणि गावात असं म्हणतात ना, हळदीच्या अंगाने रात्री बाहेर गेलं तर अशा गोष्टी आपल्या मागे लागतात. त्या दिवसानंतर मात्र मी कधीही हळदीच्या अंगाने रात्री घराबाहेर पडले नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.